भारतीय जनता पार्टीच्या वतीन आम्ही आमचो कॅन्डिडेट म्हणून बाब गणेश गांवकर हांचो आज फॉर्म आम्ही स्पीकर या इलेक्शना खातीर भरला. आमच्या बरोबर ऑल टुगेदर एमजीपीचे लीडर बाब सुनील ढवळीकर आमच्या बरोबर असतात. आमचे तीनूय इंडिपेंडंट आमदार हे आमच्या बरोबर असतात आणि आमकां खात्री आसा की आम्ही परत एकदा आमचे मेजॉरिटीन आमचे आमदार बाब गणेश गांवकर हे सभापती जातले. परवा इलेक्शन्स आसा, आम्ही नॉमिनेशन फायल करपा खातीरच आज आयिल्ले. आम्ही पुराय आमचे अलायन्स पार्टनर अलॉंग विथ द इंडिपेंडन्स आम्ही युनायटेड असल्या कारणान नवीन स्पीकराचे इलेक्शन्स हे परवा जाल्या उपरांतूच तांचे अभिनंदन करता. तुम्ही आज नॉमिनेशन फॉर्म फायल केल्ले चांगले सेमान तुमकां आमी आतां इलेक्शन जाले उपरांत मागीर सगळो प्रोसेस कितें आसता पळोवया गोवा लेजिस्लेटिव असेंबली का स्पीकर के लिए इलेक्शन भारतीय जनता पार्टी और अलायंस पार्टनर की तरफ से हमने गणेश गांवकर एमएलए इनका हमने नॉमिनेशन फाइल किया है. डेफिनेटली द 33 नंबर्स हमारे पास असेंबली में है. तो डेफिनेटली भारतीय जनता पार्टी अलॉन्ग विद द अलायंस पार्टनर हम इलेक्शन दावे के साथ जीतेंगे. और बाद में मैं अभी इन एडवांस गणेश गांवकर एमएलए इनका मैं बहुत बहुत अभिनंदन. सर कितना स्पीकर है सर ये आप? थिंक इट इज 15th स्पीकर ऑफ द लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.